महाराष्ट्रातील नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकोट तालुक्यातील खापर प्राथमिक आरोग्य केंद्रात एका संतापजनक घटना घडली आहे। लहान मुलांना देण्यात आलेल्या कप सिरपमध्ये चक्क आळ्या आढळून आल्यात। सदर घटनेमुळे रुग्णालयात एकच खळबळ उडाली आहे। आरोग्य केंद्रात 6 जानेवारी रोजी खोकल्याच्या उपचारासाठी एका बाळाला आणण्यात आले। रुग्णालयात डॉक्टरांनी या बाळाला तपासले आणि त्याला औषधे दिली। यात एक कप सिरपची बॉटल देखील होती। कप सिरप देताना सिरप झाकणात ओतून घेतले असता त्यात आळी असल्याचे दिसून आले। त्यानंतर कुटुंबियांनी हे संपूर्ण औषध खाली ओतून पाहिले, त्यावेळी त्यांच्या पायाखालची जमीनच सरकली, कारण या बॉटलमधील सिरपमध्ये बऱ्याच आळ्या होत्या। ब्युरो रिपोर्ट, MDTV न्यूज, नंदुरबार।